तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. आणि आज बुधवार आहे, पण आज आहे गुरुपौर्णिमा. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता लवकर निघून थोडं आपल्या स्वामी समर्थांच्या मठात जायचं आहे, यांना घेऊन जायचं आहे. आणि जर पिल्लू आला तर पिल्लू रेडी असेल तर त्याला पण घेऊन जाऊ. तर बघूया, आपण तिकडे शूट करून तर देत नाही, पण आपण बघू थोडाफार करू काहीतरी शूट. व्हॉईस पाहिजे नंतर टाकू, पण गपचूप शूट करून घेऊ. तर नाश्ता करूया आणि निघूया लवकर, कारण की ऑफिसला पण जायला नंतर लेट होईल. तर आता आपण पटापट निघूया आणि पटापट नाश्ता करून निघू द्या. आणि मग तिकडे मठात भेटू किंवा ऑफिसवरून आलं भेटू, पण भेटू. तर चला नाश्ता. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आल्यानंतर बराच आराम करून इकडे मस्तपैकी बनते. काय युद्ध झाले की काय यांच्या किचन? आमचा किचन आहे छोटा. तर मस्त बनतोय पुलाव आणि सूप, टॅमॅटो सूप. तर आम्ही चाललेलो आहे बड्डेला. तर बड्डेला चाललो आम्ही, नगरसेवकाच्या बड्डेला चाललेलो आम्ही, शिवची काकी. तर चला, तर त्याची इथं बघू. मला वाटतं पप्पांच्या निघण्यामध्ये तिकडे सगळं सेलिब्रेट होऊन जाईल. आपण फक्त बुके द्यायला जाऊ. तर पुलाव पण इकडे बनतोय. पुलावचा थोडा शूट घ्या. हा काय ऋतू, थोडासा शूट घ्या फक्त. सगळं मिक्स केलं घे, बाकी काय जास्त नाही. आणि टॅमॅटोचं सूप घेताना ठीक आहे, थोडंसं घे, 1-2 मिनटं बस. झालं. हा, ते रेडी झालेलं ती दाखवेल त्याच्यामध्ये फक्त बस. तर आम्ही चाललो बड्डेला, म्हणून तिला बोलू थोडं शूट घ्या. तर चला बड्डेला येऊया. पाऊस नाही नशीब. चलो मी येतो. काय बडा? पाय पड. तुझ्या पाय पडू. तर अरे हा, आपण सकाळी हे नाही केलं. हे घ्या, इकडे या. गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. पाहिला भाऊ. गुरुपौर्णिमेच्या मग काय करू, मला तिकडे जेवण बनवायचं ना. गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. खेळत राहा, खूप मोठा हो. हे घाम लागला. चला, तर चला बड्डेला भेटू. थोडस घ्या शूट पुलावचा. चलो. आपण बनवतोय पुलाव. जिरं घेऊया, थोडस जिरं, कांदा, लसूण, कुकरमध्ये असा कांदा पोळी घेऊया. कांदा लालसर होऊ दे, मग टॅमॅटो टाकू त्याच्यात. ह्या भाज्या आपण टाकू. वटाणे आहे, फरसबी आणि गाजर. ह्याच्यामध्ये बटाटा आणि फ्लावर आहे, ती पण टाक. सगळं मस्त मिक्स करून घेऊया. थोडेसे काजू, टॅमॅटो, तांदूळ पण आता टाकायचे. तांदूळ, ते पुलाव मसाला पाठवायला. हा, आपण टाकूया एव्हरेजचा पुलाव मसाला. अंदाजे टाकून घेऊया. हळद,
थोडासा लाल मसाला, घरगुती लाल मसाला या. परतून घेऊ. आपले बासमती तांदूळ. मीठ घालूया. चवीनुसार मीठ. बघा या वाटीने तांदूळ घेतले होते, ह्याच वाटीने पाणी घेऊया. किती घेऊया? मापानुसार पाणी. जेवढे तांदूळ तेवढे पाणी ना. तांदूळ 2 वाटी घेतले होते, पण भाज्या वगैरे आहेत ना, पाणी थोडं जास्त. त्याच्यामुळं जास्त पण नाही, ते हे नाही. असं तांदूळ बुडेल एवढंच पाणी. 2 वाटी घेतलेले राईस, सॉरी तांदूळ. बस 2 वाटीपेक्षा थोडं जास्त पा. आता कोणी थोडस 1-2 चमचे साजूक तूप टाकू. आता याला ढाकण मारून आपण ह्याच्या शिट्ट्या करून घेऊया. फक्त 2 शिट्या करायच्या. फक्त 2 शिट्ट्या. आता रेडी झाले, आपण याला बघू. तर मित्रांनो, बर्थडे वरनं आलो आणि पिल्लू आणि बाबाने बघायचं समोसा आणि फ्रुटी. हा आहे ना, हा बघा, हा घेऊन आला हा. तर आता इकडे जे बनवलं मेनू ऋतूने काही शूट केले ते आपण बघूच. आणि बघा इकडे काय गडबड चालू आहे यांची. फ्रुटी फ्रीज मध्ये ठेवण्यासाठी गडबड बघा. आणि हा वेफर खातोय. जेवणार कसा? हा पहिला म्हणून याची शाळा होती पहिला. समजलं तुम्हाला? मामी घे, जमा करा मामीकडे. फ्रीजला ठेव, आपण पिऊ द्या. हे विसरले तर विसरू दे. तर आता तुम्ही इकडे बनवलंय. हे आवाज कसला येतो बघा. मम्मी पप्पाने सोडून तू इकडे आलाय. सॉरी. चला तर आता आपण बघूया त्याच्यामध्ये काय आहे. त्याच्यामध्ये काय आहे? कढी नाही, टॅमॅटो सूप नाही. आणि इकडे काय बनवलं? पाण्याची बॉटल ती ना, पाण्याची बॉटल ती पाण्याची बॉटल. हा घ्यायचं. मस्त गार आहे बघ. हा कॉल साहेब यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. पिल्लू घेऊन आलाय समोसा, केक. थांबा आपण बघूया काय काय आहे. हा कॅमेरा ना हात का ये बाय पोळा. हो तुला व्हिडिओ काढतो. अरे कुठे काढतोय? पांडुरंग काका सकपाळ, भूक लागली. अरे हात बघ. ज्येष्ठ हात. हितचिंतक यांचं या व्यासपीठावरती हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे शाखाध्यक्ष रेखाजी रेखाताई पोकरकर यांचं देखील या व्यासपीठावरती हार्दिक स्वागत. केक कुठे आहे?
चेअरमध्ये ठेवणार आणि एक चेअरमध्ये खाणार, असं उभं राहून खाणार. सन्माननीय कोकण विकास आघाडी राजेशजी आडकर साहेब, आपलं देखील या व्यासपीठावरती हार्दिक हार्दिक स्वागत. कोकणात परिवारातर्फे आपण सन्मान करत आहोत. आपण दिलेल्या शुभेच्छा याबद्दल आपले हार्दिक हार्दिक आभार. आपलं महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठाकरे परिवाराच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. एवढा मोठा आहे. तर हो ओपनिंग होते. वा, कधी खोलणार काय माहिती. हा हो, व्हेजिटेबल्स पुलाव मस्त मी बनवला आईने. व्हेजिटेबल्स पुलाव. आणि याची नजर मला माहिती कशावर गेली असेल. तुला कळलं कशावर नजर गेली असेल ती. काय बोलतो बा. तर चला झाकून ठेवा. आता पहिलं भाकरी खाऊया. चला मित्रांनो झाला आजचा दिवस. म्हणजे बड्डेला गेलो, थोडासाच जास्त वेळ नाही, लगेच आलो. शिवाला सोबत आणि मस्त घरी बनवलेला पुलाव आणि सूप, टोमॅटो सूप. तर याची रेसिपी आपण एकदा बनवूया छान अशी. तर मस्त एकदम चविष्ट झालेलं. तर जेवलो आणि शिव गेलाय घरी. तर ब्लॉग पण करूया येईन. कसा वाटला कमेंट करा, लाईक शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्या. शुभरात्री.